कोरोना व्हायरसच्या प्रादुर्भावाचं प्रतिबंध करण्यासाठी मुंबई शहरामध्ये जी जनमाणसाची वाहतूक करणारी लोकल ट्रेन आहे त्याच्यामध्ये अनावश्यक गर्दी करू नये असं मी जनतेला आवाहन करतो आहे. आणि हे टाळण्यासाठी उद्यापासून सर्व लोकलच्या रेल्वे स्टेशनवरती एक पथक नेमलं जाणार आहे आणि त्या पथकामध्ये रेल्वे पोलीस, आपले स्टेटचे पोलीस, वैद्यकीय अधिकारी आणि एक महसूल विभागातील एक अधिकारी कार्यरत राहतील. त्यामध्ये जे अत्यावश्यक सेवेसाठी जे कर्मचारी अधिकारी जातील त्यांचे आय कार्ड पाहून त्यांना त्याप्रमाणे मुभा दिली जाईल. त्याचप्रमाणे वैद्यकीय अत्यावश्यक त्यांना गरज असेल अशा पेशंटना, अशा रुग्णांना त्या रेल्वेमधून प्रवास करण्यास परवानगी दिली जाईल. सर्व जनतेला असे आवाहन करण्यात येत आहे की आपण अनावश्यक या रेल्वे वाहतुकीपासून दूर राहा, आपल्या आपण घरी राहा, सुरक्षित राहा असे आवाहन करून मी आपल्याला आवाहन करतोय. त्याचप्रमाणे या 5 जिल्ह्यामध्ये एकूण 135 हे लोकल रेल्वेचे स्टेशन्स आहेत. त्या ठिकाणी आम्ही 24 तास त्याप्रमाणे स्क्वॉड पथक नेमण्याची व्यवस्था केलेली आहे. दैनंदिन ज्या फेऱ्या होत आहेत त्याही कमी 30-35% कमी करण्यात आलेल्या आहेत. अनावश्यक कोणीही प्रवास करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावरती प्रतिबंध उपाययोजना केली जाईल. आणि ज्यांना होम क्वारंटाईन, घरी राहून त्यांचं ऑब्झर्वेशन केलं जातं, असे प्रवासी जर त्यामध्ये सापडले तर त्यांना कंपल्सरी क्वारंटाईन सेलमध्ये 14 दिवस जे काही पिरियड असेल त्याचा देखरेखीखाली ठेवली जाईल. याची सर्वांनी नोंद करावी आणि सर्वांनी या पथकांच्या कामाला सहकार्य करावं व या प्रतिबंध उपाययोजनेसाठी आपण सहकार्य करावं असे आवाहन करतो.